बघते ना असं निघते का असं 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 मारायचं नाही. हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा भक्तीच आर्ट गॅलरीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आणि आज मी बनवणार आहे इडली सांबर. कारण आज काहीतरी म्हणजे स्पेशल असं नाही आहे काही, पण खूप दिवस झालं इडली सांबर खाल्लं नाही. आणि आज आहे चीट डे, सॉरी आज आहे चीट मील. चीट मील म्हणजे आठवड्यातून एकदा आपण आपल्या आवडीचं जेवण असं खाऊ शकतो. म्हणजे आज डाएट नसणार आहे, एका टायमिंगला फक्त. आणि मग आमच्या दोघांना पण नाश्त्यामध्ये इडली सांबर खूप आवडतं, ज्ञानूला वगैरे पण सगळ्यांना आवडतं. त्याच्यामुळे मग मी ठरवलं की इडली सांबर बनवते. आणि आजची जी रेसिपी आहे मी तुमच्यासोबत शेअर नाही करणार आहे, कारण ऑलरेडी ती मी चॅनलवरती शेअर केली आहे. जर तुम्हाला ती पाहायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, तर तिथून बघू शकता. आणि त्याचसोबत आज आपल्याकडे एक गेस्ट येणार आहेत, स्पेशल असे गेस्ट आहेत ते. तर आता बघूया ते किती स्पेशल ठरत आहेत, म्हणजे आमच्यासाठी किती स्पेशल ठरत आहेत ते. तर चला, तर मग ते गेस्ट कोण असणार आहेत काय ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे. पण तुम्हाला जर उत्सुकता असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, तर इथे मी बाकी सगळी तयारी करून घेतलेली आहे. शेंगा पण उकडून झालेल्या आहेत. ह्या मी शेंगा नेहमी बाजूलाच उकडते. आणि कुकर पण झालेले. आणि तर आत्ताच अभिजितला वाढून दिलं. इडली सांबर वगैरे झालेलं आहे आणि आमचा नाश्ता बाकी आहे. अजून काही इडल्या होत आहेत. तोपर्यंत मोबाईल घेऊन बसले होते, सकाळपासून घेतला नव्हता म्हणून. तर आत्ता झालेले आहेत सबस्क्रायबर 502. आणि मस्त आनंद झालेला मला, कारण मी 500 कधी होतील ह्याचीच वाट बघत होते. आणि आज 502 झालेले आहेत. तर चला मग मी नाश्ता करते आणि बोलते तुमच्यासोबत. आणि आता माझं सगळं घर वगैरे पण आवरून झाले आणि आमचा नाश्ता वगैरे पण झाले, जेवणाचं पण सगळं बनवून झाले. आता फक्त जेवण करायचं आहे. आणि पप्पा आणि हे जे आहेत तर ते हे दोघं ते मुलाकडे गेलेत सगळ्या गोष्टी बघायला. आणि तर तुम्हाला आता कळलंच असेल की नेमकं आज कोण पाहुणे येणार आहेत. तर हो, आज ज्ञानूला बघायला पाहुणे येणार आहेत. आणि त्यासाठी सगळी तयारी चालू आहे. तयारी इन द सेन्स असं काही नाही आहे वेगळं, फक्त थोडंसं व्यवस्थित आवरले. आणि आज पप्पा आणि भैया तिकडे गेलेले त्या मुलाकडे बघायला. तर आत्ता सकाळी ते बघून येणार आहेत, म्हणजे दुपारपर्यंत एक 2 वाजेपर्यंत पप्पा आणि हे येतील. आणि त्यानंतर मग 3-4 वाजता ते पाहुणे येणार आहेत. आणि आपण जसा सगळा स्वयंपाकाचा वगैरे हे करतो तर तसं यावेळी काही करणार नाही आहोत. मी मागे सांगितलं होतं आम्हाला तसं काही पटत नाही, पण ॲक्च्युली काय झालं, त्यांच्याकडे ते जेवण करणार आहेत आणि परत 1 तासानेच त्या काय खाणार ना. त्यामुळे मग ते बोललेत की फक्त नाश्त्याला वगैरे काहीतरी बनवा, म्हणून पोहे आणि जामून वगैरे बनवणार आहेत आम्ही. तर चला मग बनवते. आणि ते आल्यानंतर मी काही शूट नाही करू शकणार, कारण ते एकतर नवीन माणसं असणार आहेत आणि सगळ्या गोष्टी मग तसं बरोबर नाही वाटत. आणि फॅमिली म्हणजे त्यांची फॅमिली कशी आहे, त्यांना जमेल की नाही मला ते पण नाही सांगता येणार. तर चला, आता मी ज्ञानूला पण रेडी करते आणि आवरते मग माझं सगळं. तर आता मी साडी घातलेली आहे, म्हणजे मी अगोदर ड्रेस घातला होता, पण परत पप्पा म्हणले की साडी घाल म्हणून साडी घातली. आणि आता ज्ञानूला पण साडी घातलेली आहे. आता फक्त मी तिला तयार करते, म्हणजे थोडंसं मेकअप करते, जास्त काही नाही करणार आहे. आणि थोडंसं मेकअप करून मग ते तुमच्यासोबत पण शेअर करते. बघते ना असं निघते का असं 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 मारायचं नाही.
तर आता ज्ञानूला केलेला आहे तयार. खूप काही मेकअप नाही केलाय कारण मी पण काही खूप एक्सपर्ट नाही आहे. मला जसं जमेल तसा केलाय आणि मस्त दिसते एकदम. आणि आता पाहुणे आलेच आहेत, म्हणजे जवळच आलेत. आता फोन आला होता कारण. आणि चला मग आता मी तुम्हाला सांगितलं होतं अगोदरच की मी नंतर काही शूट नाही करू शकणार, तर मी इथेच व्हिडिओ स्टॉप करते. आणि चालेल, भेटूयात मग नंतरच्या व्हिडिओमध्ये. अशा छान छान व्हिडिओज आहेत, भेटत राहूयात. आणि हां, त्याचसोबत ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केले त्यांनी प्लीज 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 सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं फुकट आहे. आणि त्याचसोबत बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून काय होईल, मी जे पण काय व्हिडिओज टाकते किंवा व्लॉग्स वगैरे टाकते तर ते तुम्हाला सगळ्यात लवकर तुमच्यापर्यंत येतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.